लहान असो वा मोठे असो, हिवाळ्यामध्ये ही पौष्टिक खिचडी प्रत्येकाने नक्कीच खायला पाहिजे. जर तुमच्या घरी अगदी लहान मुले असतील ना, 1.5 ते 2 वर्षांचे, त्यांच्यासाठी तर ही खिचडी भरपूर पौष्टिक आहे आणि चवीला म्हणाल ना तर अफलातून लागते. यामध्ये भरपूर भाज्या आणि पालेभाज्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. खिचडीची रेसिपी माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. इथे मी बासमती तांदूळ घेते आहे 1 कप. यासोबत मी तूर डाळ घातलेली आहे अर्धा कप. तुम्ही इथे मूग डाळीचा वापर करू शकता. मला मूग डाळ फारशी आवडत नाही म्हणून मी तूर डाळीचा वापर केलेला आहे, पण तुम्ही मूग डाळ वापरू शकता. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि अर्ध्या तासासाठी भिजत घालायचे. हे बाजूला ठेवूया. आता इथे मी मूठभर पालकची पानं घेतलेली आहे. देठ अगदी कोवळे असतील तर वापरू शकता, पण खूप जाड देठ असतील ना तर नाही वापरले तरीही चालतील. पालक स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर बारीक चिरायची आहे. चिरत असताना अगदी बारीक चिरायची आहे, जशी आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे. पालक चिरून झालेली आहे. आता इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो लागणार आहे. तर 2 अगदी छोट्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहे. 1 मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेते आहे. अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. आता इकडे वाटण तयार करण्यासाठी 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, यामध्ये अर्धा ते 1 इंच आलं घालायचं आहे आणि याचं एक वाटण तयार करून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल. खूप जाडसर असं वाटण ठेवायचं नाही किंवा खूप बारीकही वाटायचं नाही, असं मध्यम ठेवायचं. काही भाज्या घेतलेल्या आहे त्या मी तुम्हाला घालत असताना नंतर सांगणार आहे. ताजा मटर सीझनमध्ये आहे तर नक्की घाला. आता जे डाळ तांदूळ भिजत घातलेले होते ते आपण सर्वात आधी कुकरला घालूया. भिजत घातलेल्या पाण्यासहितच घालायचं आहे, कारण हे आपण ताजंच पाणी घातलेलं होतं त्यामुळे फेकण्याची गरज नाही. यामध्ये मी 2 कप पाणी घालते आहे. सुरुवातीला आपण 1 ते 1.5 कप पाणी घातलेलं होतं. ही लपलपीतच खिचडी बनवायची आहे म्हणून पाणी जास्त घातलेलं आहे. हळद घालायची, तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. मला यामध्ये पाण्याचं प्रमाण अजूनही कमी वाटते आहे, त्यामुळे मी अजून 1 कप पाणी घालणार आहे. आता भाज्यांमध्ये मी इथे गाजर घालते आहे, फ्लॉवर आणि बीन्स घालते आहे. भाज्या स्वच्छ धुवून नंतरच घालायच्या आहे. प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्या काढून ही खिचडी शिजवून घेऊया. चला यासोबत एक रायता बनवायचा आहे. त्यासाठी मी काकडी घेते आहे. तुम्ही मुळ्याचा वापर करू शकता किंवा बीटही वापरता येईल. काकडी किसून घ्यायची. यामध्ये आपल्याला घट्ट असलेलं ताजं दही वापरायचं आहे. जे क्रीमी दही येतं ना ते वापरा. छान चव येते रायत्याला. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पूड, चाट मसाला आणि सोबतच काळं मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा. कोथिंबीर घालायची आहे. सर्व छान मिसळून घेऊया. आता यामध्ये ना मी घालते आहे थोडी साखर. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. दह्यामध्ये हलकासा आंबटपणा असतो ना, तो बॅलन्स करण्यासाठी दह्यामध्ये साखर नक्की घालायची. चला आता इकडे आपण खिचडी शिजवायला ठेवलेली होती ना, ती 3 शिट्या झाल्यानंतर आपण उघडून बघूया. बघा, मस्त छान शिजल्या गेलेली आहे. आपण डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले होते ना, त्यामुळे ही खिचडी पचायलाही हलकी होते. भरपूर भाज्या घातलेल्या आहे, त्यामुळे पौष्टिक सुद्धा बनणार आहे. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. तुम्ही संपूर्ण तुपामध्येही बनवू शकता. मी थोडं बटर घातलेलं आहे. तेल आणि बटर छान गरम झालं, की यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं. सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या. मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्या स्किप करा. आता यामध्ये सर्वात आधी बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा 2 ते 3 मिनिट परतून झाला, हलकासा मऊ पडायला लागला, की यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. ज्या भाज्या तुम्हाला आवडत नसतील ना, त्या तुम्ही इथे स्किप करू शकता. टोमॅटो छान मऊ पडायला लागलेले आहे. आता यामध्ये ताजा मटार घालायचा. हे सुद्धा छान परतून घ्यायचं. मटार आपण कच्चा घातलेला होता, त्यामुळे झाकण ठेवून नीट शिजवून घ्यायचं आहे. बघा आता मटार जो आहे ना, तो सुद्धा मऊ पडायला लागलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट स्किप करा. हळद, धनेपूड घालायचं. मी कांदा लसूण मसाला घालते आहे आणि गरम मसाला. सोबतच तयार केलेलं वाटण घालायचं आहे. छोट्या मुलांसाठी म्हणजे 1.5 ते 2 वर्षांच्या मुलांसाठी जर तुम्ही ही खिचडी बनवत असाल, तर कुठलेच मसाले यामध्ये घालू नका. फक्त हळद आणि धनेपूड घालायचं. थोडं गरम पाणी घालायचं आहे. आता परत झाकण ठेवून आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. बघा कडेने तेल सुटायला लागलेलं आहे ना, आता मसाले छान परतल्या गेलेले आहे. आता यामध्ये आपल्याला चिरलेला पालक घालायचा आहे. पालकची जी पानं असतात ना, ते लवकर शिजतात, पण देठ शिजायला थोडा वेळ लागतो. खिचडीमध्ये कुठलीही भाजी जर कच्ची राहिली ना, तर खिचडीची चव बिघडते. खायला तितकीशी छान लागत नाही. तर आता पालकमधलं जे पाणी आहे ना, ते सुद्धा निघेपर्यंत आपल्याला छान शिजवायचं आहे. बघा आता पालक मऊ पडलेली आहे. परत मी झाकण ठेवते आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आता बघा इथे पालक छान एकजीव झालेली आहे. यामध्ये आता कुकरमध्ये शिजवलेले जे डाळ तांदूळ होते ना ते घालायचे आहे.
जसं मी तुम्हाला सांगितलं, ही खिचडी लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. जे 1.5 ते 2 वर्षाची मुलं असतील ना, त्यांच्यासाठी भरपूर पौष्टिक आहे. कारण यामध्ये भाज्याही घातलेल्या आहे आणि ही पचायला खूप हलकी आहे. अगदी लपलपीत अशी खिचडी लहान मुलांना खायला खूप आवडेल. तुम्ही नेहमी-नेहमी मुलांना प्लेन खिचडी खाऊ घालत असाल ना, तर एकदा ही पौष्टिक खिचडी खायला घाला. बरेचदा आपण बघतो लहान मुले भाज्या अजिबात खात नाही. पण अशा पद्धतीने खिचडीमध्ये घालून जर मुलांना तुम्ही भाज्या खायला घालाल ना, तर मुले आवडीने भाज्या खातील. तर आता इथे बघा मी थोडं गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. छान सर्व मिसळून घ्यायचं. तुम्हाला ही खिचडी अजूनही पातळ बनवायची असेल तर पातळ बनवू शकता. जसं 1.5 ते 2 वर्षांच्या मुलांसाठी ही खिचडी यापेक्षाही पातळ बनवल्या जाते, जेणेकरून ती पचायला हलकी होईल. त्यानुसार तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जर खूप लपलपीत आवडत नसेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी ठेवा. पाणी घालत असताना गरम पाण्याचाच वापर करा. गार पाणी घालू नका, त्यामुळे खिचडीची चव बिघडते. तर इथे खिचडी बघा गरमागरम खिचडी तयार झालेली आहे. दिसायला बघा काय मस्त दिसते आहे ना. गरमागरम खायलाच मजा येते. गार केल्यावर खाऊ नका. गरम-गरमच खा. आणि या खिचडीबरोबर जो रायता मी बनवलेला आहे ना, तो खरंच खूप मस्त लागतो. या खिचडीबरोबर म्हणा, बिर्याणीबरोबर तुम्ही सर्व्ह करू शकता. मी याआधी तुमच्यासोबत व्हेज बिर्याणीची रेसिपीसुद्धा शेअर केलेली होती. तुम्ही बघितली नसेल तर कमेंट करा. मी व्हेज बिर्याणीची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ही खिचडी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. मी भरपूर वेगवेगळ्या खिचडीच्या रेसिपी याआधीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. ही खिचडी त्यामध्ये सर्वात पौष्टिक आहे, कारण यामध्ये आपण पालकचा वापर केलेला आहे. सोबतच भरपूर भाज्याही घातलेल्या आहे, डाळीचाही वापर केलेला आहे आणि तांदूळाचा सुद्धा वापर केलेला आहे. एक संपूर्ण अन्न ज्याला म्हणतात ना, तशी ही खिचडी आहे. जी लहान असो, मोठी असो सर्वांसाठी पौष्टिक आहे. आणि तसंही बघायला गेलं, आता सध्या थंडी खूप पडते आहे ना, तर थंडीमध्ये अशी खिचडी खायची मजाच काही वेगळी आहे. ते नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करा.